मी गावगाव जातो सरपंचाला म्हणतो लोकांना म्हणतो अरे फळाची झाड लावा फळाची झाड लावा. मला लोक म्हणते साहेब आम्ही फळाची झाड लावू पण पोर ठेवायचीच नाही. मग इतका जर पोराचा राग आहे मी कुठं तरी कायला गेला काही गरज पडली होती त्याच्यावर काही काय गरज पडली होती पोर पोर किती बोलला काही समजत नाही. काय तुम्हाला तकलीफ तुम्हाला झाड लावायचे त्याला फळं लावणारा वर बसला ना तुम्हाला थोडी लावायची फळं त्याला. सातशे घरे 28 लाख रुपये पहिल्या दिवशी जमा होते माझ्याकडे 28 लाख आणि 4000 रुपयात 4000 धरले पुढच्या वर्षीच धरले त्याच्यात ह्या सुविधा देतो मी. 4 प्रकारचे पाणी देतो त्याच्यात वेगळे पैसे द्यायचे नाही. मग 4000 दिल्यावर आरोची बाटली केवढ्या लिहिती 20 लिटरची 10 रुपयाला महिन्याचे किती झाले 300 वर्षाचे किती झाले 3600 आणि मी घेतले किती झालं त्याच्यातच मिटलं सगळं ते बाकीचं तर पुरत फुकट आहे. मग हे पाणी वेस्टेज जातं आपलं रोजचं वापरायचं पाणी किती वेस्टेज जातं माहिती आहे. एक पिढी 9 पिढ्याचं पाणी वाहायला घालते 9 पिढ्याचं आमच्या लक्षातच येत नाही. आंघोळीला किती लिटर पाणी घेतो आपण 15 लिटर पैकी आंघोळीला किती चिटकत वाहायला किती जात कुठे जात कुठे जात ते कधी ध्यान केलं गटारात तुम्हाला गल्लीत तुम्हन याच्या त्याच्या दारी जाईन किडे होईन मच्छर होईन आळ्या होईन आमचं आरोग्य खराब करीन. काही पाणी उन्हानं तापन नुसतं आंघोळीचं नाही भांडे धुवायला घेतलं 20 लिटर भांड्याला किती चिटकलं कपडे धुवायला घेतलं 20 लिटर कपड्याला किती चिटकलं हे सगळं पाणी असंच जातं. एका माणसानं जर 60-70 लिटर पाणी घेतलं ना तर 4-5 लिटर बी त्याच्या कामात येत नाही टोटल पाणी वाहायला जातं. काही पाणी उन्हानं तापतं बाष्पीभवन होतं वर जातं पाऊस तयार होतो पुन्हा त्याचा. पण इथून राजूरमधून गेलेलं पाणी कुणा राजूरमध्ये पडण्याची गॅरंटी आहे का नाही. ते तिकडे जाऊन पडलं पुढं कोल्हापूरला पडलं केरळला पडलं तिकडं का पडलं तिथे झाड आहे म्हणून पडलं. झाड आहे पावसाची एटीएम आहे झाडाशिवाय पाऊस पडत शकत नाही. म्हणून 400 वर्षापूर्वी तुकाराम महाराजांनी आम्हाला सांगितलं वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे झाडाला सोयरे म्हणले कोणाला सोयरे म्हणतो का आम्ही. आम्हाला झाडाचं महत्वच नाही. माझ्या इथे गल्लीत नारळ तोडून खवराले पूर गल्लीत नारळ तोडून खवराले माझ्या स्मशानभूमीत 110 जांभळीची झाड आहे जांभळ इतके जांभळ खाते पोर नुसती झाडं नाही लागू राहील त्याला 5-6 वर एखाद्या बाईचं पोर सापडलं नाही ना ती म्हणते तिथे स्मशानभूमीत असं जाऊन पाहिजे तिथेच कळत नाही. मग गावातले एक माणूस म्हणे एवढं जांभळ कशाला लावले हो तर म्हणजे तुला काय तकलीफ झाली त्याला पाहायला तकलीफ झाली इतक्या जांभळे. गावात इतके हलकट लोक आहे काय काही लावले त्यांना नाही 1 रुपया त्याचा नाही तरी मला म्हणे एवढं कशाला लावलं म्हणे तुला काय तकलीफ आहे. त्याला म्हणलं भाऊ आमच्या बापदादाने एक गोष्ट सांगितली होती माणूस जर जांभळीच्या झाडाखाली झोपला जांभूळ जर बाजूला पडलं असं तर उचलून काढ नाही. त्याचं म्हणणं आहे मग तोंडात पडलं तर खाईन नाही तर खायचं नाही इतका अंडे झाला. मग मी विचार केला की माझ्या गावातल्या माणसाचं तोंडात जर नाही पडलं तर कसं काय व्हावं. मग इतक्या दाट लावल्या हरणखोर कुठं झोपलं त्याच्या तोंडात पडलं पाहिजे आता इकडे तिकडे पडायचं काम नाही. इतकी काळजी घ्यायची ग्रामपंचायत ना काय करता लय अंडे झाले नाही आम्हीच करायचंय आम्हीच करायचं घ्यायची काळजी. सीताफळ आहे पेरू यावर्षी 400 लिंबुने लावले सर नारळ लावले किती मी 4000 नारळ शिवरस्त्याला नारळ शेताचे सगळं रोड केले शेताचे तिकडे पण लावले लावायचे ना. बरं एवढं केलं म्हणतो याच्यात माझ्या बापाचे काही 10 रुपये गेले का मला तर काय आहेच नाही मी खूप पकेर माणूस. मग कशातून केलं त्यांचेच घेऊन त्यांना लावायचं सरकार देत आम्हाला ते वळण नाही कळलं नाही कधी हिशोब केला नाही. आणि माझी नजर आहे ना सर मी रोजच्या जीवनात शिकत असतो उदाहरण त्यांचंच घेऊन त्यांना लावायचं जे म्हणलं ना मी आईचा भोपे आहे का तुम्हाला माहिती पाहिलं कधी तुम्ही पाहिलं मी पाहिला हे की ना ते कर्ज मारत डपडा घेऊन गावात येते ते धर घरी मागत हे की ना बाई त्याला सुपात धान्य देते बरोबर आहे एवढं ते सगळं धान्य झोळीत टाकून घेत त्याच्यानंतर काय करत कोणाची राखते
मग का हे काय हे आहे काय सूत्र एवढं घेतो एवढं देते आहे काय हेच करायचं ग्रामपंचायत ना एवढं का घेणं पण एवढं ते द्यावं वापिस जायला बरं वाटत ना हो का घेतलं एकदा झोळीत टाकून गडप असं शिकायचं म्हणतो मी बाजारातून से त्या बाईला इतका आनंद होतो बा तुम्ही तिचंच राहत बर ती तिच्या घरात जेवढं एवढं काऊन मी काढून ठेवत तिला यांच्या हातात लागत कारण आम्हाला एका माणसाला चार झाडाचा ऑक्सिजन लागत होत किती तुमच्या गावची लोकसंख्या 3,000-12,000 झाड पाहिजे गावात सकाळी मोजून घ्या गावात हा मी आल्या गावात घुसल्यापासून तर मला तर नाही दिसलं इकडे एवढी 12,000 लागत तुम्हाला बरं ऑक्सिजन ते घेतात चोरेच करते ना समजा बरं आज आला माणसाचा इशू बैल असते गावात म्हशी असते कुत्रे असते डुकर असते गाढवा असते त्याला बी ऑक्सिजन लागत त्याला झाड लावता येते का कोणाला लावता येत तुमच्या त्याच्या वाट्याची झाड तुम्ही लावायची कुत्र्याला बी झाड लावता येत आणि आतापर्यंत ज्यानं लावलं नाही समजून घ्यायचं ही कुत्र्याची औलाद आहे माणसाचे नाहीच आहे लावायचे झाड आम्ही लक्षात ठेवा हे पुण्याचं काम आहे तुम्हाला थोडी लावायची फळ त्याला आमची भावना अप्रिय अप्रिय भावना आहे म्हणून हे गाव आणि ग्रामपंचायत ग्रामपंचायत कसं शासनाचा निधी येतो शासनाचे काही नियम आहे आमचे काही नियम आहे म्हणून ग्रामपंचायत लोकांनी ठरवलं हे आमचे 5-6 आणे बा आम्ही सगळे मिळून करू बा चांगलं आहे ना मग आता याला वाद कशाला पाहिजे कटकटी कशाला पाहिजे भांडणं कशाला पाहिजे काही गरज नाही ना म्हणून प्यायचं पाणी स्वच्छ प्या 5 लिटर पाणी पोटात जात माझ्या इथे 25 वर्षापूर्वी 2 दवाखाने होते दोघं पळून गेले 10 रुपये धंदा होत नाही आता येऊन पहा गरज नाही ना काळजी घ्यायची ना मी काळजी घ्यायची पण आमचं लक्ष फुकट हर गोष्टीवर फुकट मी ते तुम्हाला सांगितलं नाही का ते पाहिलं ना सावं काम काय सांगितलं नवरे बायकून